अवॉर्ड हे आमचे वर्कशॉप आणि सिनेमा जसं संजयने सांगितलं जवळजवळ 15 सिनेमे कन्फर्म आहे तुमच्या जे प्रिंटआउट दिलं तुम्हाला त्यातले पुष्कळ वेगवेगळे सिनेमे आहेत. म्हणजे काही जे पॉप्युलर आहे ते पण आहे. गुलकंद वगैरे खूप हिट झाला होता मराठीमध्ये. असे पुष्कळसे पण सिनेमे आहेत जे अजून रिलीज व्हायचे आहेत. तर मराठीमध्ये तुम्ही बघाल की वेगवेगळे सिनेमे आले आहेत. जरा आर्ट फिल्म ऑल्सो, जरा पॉप्युलर फिल्म ऑल्सो, जरा सोशल फिल्म ऑल्सो. तसे आम्ही सगळे घेतलेले आहेत. काही नावं सांगतो तुम्हाला. याच्यात स्थळ जयंत सुमलकरचा स्थळ त्याला टोरॉन्टो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये नेटपॅक अवॉर्ड मिळाला होता. म्हणजे दिस इज द फर्स्ट फिल्म मराठी फिल्म विच वन एन अवॉर्ड देअर. सो दॅट इज गोइंग टू बी स्क्रीन. इट्स अ नाईस फिल्म अबाउट अरेंज मॅरेजेस. मग छत्रपाल निनावेचा घात म्हणून होता त्याला बर्लिनला अवॉर्ड मिळाला, तो पण आहे. मग घरात गणपती जो इफीला बेस्ट डेब्यू डायरेक्टरचा अवॉर्ड मिळाला होता तो पण आहे. 2 अशी फिल्म आहेत जे रिअल लाईफ स्टोरीजवर इन्स्पायर्ड आहे आणि ते खूप छान आहे दोन्ही. एक आता थांबायचं नाही आणि दुसरं आदिनाथ कोठारेंचा पाणी. हे 2 पण आहे. बाकी असे पुष्कळसे फिल्म्स आहेत जे गोव्यामध्ये रिलीज झाले नाही. हे बहुतेकशे याच्यातले गोव्यामध्ये आलेले नाही आहे. स्थळ फक्त मला आठवते साऊथ गोवामध्ये आला होता, नॉर्थला आलाच नाही. घात रिलीज झालेलाच नाही गोव्यामध्ये. घरात गणपती गोव्यामध्ये आलेलाच नाही आहे. 1, 2, 3, 4 तो पण गोव्यामध्ये रिलीज झालेला नाही आहे. कुर्ला ते वेंगुर्ला अजून रिलीज व्हायचा आहे. धर्मस्य ज्याच्यात किशोर कदम आणि छाया कदम आहे, 2 मोठे स्टार्स आहे मराठीचे, तो अजून रिलीज व्हायचा आहे. स्नोफ्लावर ज्याच्यात छाया कदम आहे, गजेंद्र हिरेने डायरेक्ट केलेली फिल्म आहे ती, जी सायबेरियाला जाऊन त्यांनी शूट केली ती, तो पण आहे. सिनेमान ज्याच्यात किशोर कदमचा लीड रोल आहे, ती पण फिल्म आम्ही दाखवणार आहे. तर हे काही 14-15 फिल्म म्हणजे ऑलरेडी झालेले आहे. पुष्कळशी वर्ल्ड प्रीमियर्स पण आमचा करायचा प्रयत्न आहे, 3-4, पण त्याच्याबद्दल अजून डिस्कशन चालू आहे कारण अजून 1 महिना आहे फेस्टिवलसाठी आणि त्यांचं प्रीमियर केव्हा होणार आहे म्हणजे रिलीज केव्हा होणार आहे त्याप्रमाणे मग आम्ही एक 3 किंवा 4 वर्ल्ड प्रीमियर्स पण करू. जसं आम्ही 22मध्ये एक म्हणजे त्याच्या आधी पण दरवेळेस GMFFला आम्ही 3 किंवा 4 ॲटलिस्ट वर्ल्ड प्रीमियर्स करतो. म्हणजे ही फिल्म अजून कुठेच रिलीज झाली नाही, तसे फिल्म्स दाखवतो. तर ते पण आहे. आणि आर्टिस्टमध्ये दर वर्साप्रमाणे सगळे टॉप आर्टिस्ट ऑफ मराठी फिल्म इंडस्ट्री येतले. इनफॅक्ट तेच आमकां फोन करता केन्ना तुमचे चित्रपट तुमकां खबरच आसत केन्ना अशें म्हणजे तांकां उत्कंठ आसता येवपाची. सो जवळ जवळ कन्फर्म केलें आमी नांवां दिल्या. प्रसाद ओक, सोनाली कुलकर्णी, छाया कदम, किशोर कदम, नितीन शिंदे, रोहिणी हट्टंगडी, जितेंद्र, आदिनाथ कोठारे, सुबोध भावे, सई तामणकर, रवी जाधव आसा, भूषण प्रधान, मृणाल कुलकर्णी, हे सगळे तेंच्यांनी कन्फर्म केल्या ते येतलेच म्हणून. सचिन सर, ही 2 जी फिल्मां म्हणजे घरात गणपती आणि आता थांबायचं नाही ते OTT रिलीज झाले न्ही ते स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवर रिलीज झाले नाही. काही म्हणजे काही फिल्म झालेले आहे OTTवर. पण इथे आणि एक चान्स आहे की तुम्हाला डायरेक्टर आणि कास्ट क्रू बरोबर इंटरॅक्ट करायची पण संधी मिळते. आमचा उद्देश असा आहे की नुसतं फिल्म दाखवायची नाही, कारण काही फिल्म जसं तुम्ही बरोबर म्हटलं OTTवर आलेले आहे. पण सगळ्यांकडे एक तर OTTचा ॲक्सेस नसतो बिकॉज दे आर मोस्टली ऑन Amazon Prime. नॉट एव्हरीबडी हॅज ॲक्सेस टू Amazon Prime. तसं आणि प्लस यू विल गेट अ चान्स टू इंटरॅक्ट विथ द कास्ट अँड क्रू अँड विथ द डायरेक्टर ऑल्सो. यांचे पण म्हणजे कास्ट अँड क्रू अँड डायरेक्टर येणार आहे. तर इट्स नॉट ओनली अबाउट शोईंग फिल्म, इट्स ऑल्सो अबाउट गिव्हिंग एन ऑपॉर्च्युनिटी टू द ऑडियन्स. आणि जसं तुम्ही बघितलंच आहे इतके वर्ष म्हणजे देर इज practically nobody from the Marathi film industry who has not graced GMFF in the last 13-14 editions. म्हणजे राईट फ्रॉम अमोल पालेकर, मोठे मोठे कोणी म्हणा सगळे आलेले आहेत. तर दिस विल गिव्ह अनदर ऑपॉर्च्युनिटी फॉर पीपल टू इंटरॅक्ट विथ द ऑडियन्स. सर आनी कितें डिफरंट कितें आहा बॉडी कारण मदीं गॅप जालो तितून नव्यान कितें तो वर्कशॉप आसा. सर visualdub.ai म्हणून एक वेबसाईट आहे, म्हणजे इट्स अ प्रोडक्शन कंपनी ओनली. So they are doing a lot of work. They work with Kesari 2. They are doing War 2 also. तो ते एक वर्कशॉप करतील AI वर. आता AIचा युजेज खूप आहे कंटेंट क्रिएटर्सला, पण त्यांना म्हणजे ऑटोमॅटिक डबिंग करून देईल ते. इट्स ह्यूज, म्हणजे द गॅमेट ऑफ इट इज खूप मोठं आहे ते. तर AI तुम्हाला कसं यूज करता येईल, राईट फ्रॉम कंटेंट क्रिएटर्स, रील मेकर्स टू फिल्म पीपल. जसं म्हटलं की VisualDub.ai इज वर्किंग विथ बॉलिवूड ऑल्सो, केसरीमध्ये किंवा वॉर 2मध्ये वगैरे. त्यांनी काय केलं आहे, कसं केलं आहे, आणि हाऊ अ कॉमन पर्सन हू इज मेकिंग रील्स ऑर क्रिएटिंग कॉन्टेंट ऑर अ फिल्म मेकर ऑल्सो कॅन यूज दॅट. सो दॅट्स वॉट द वर्कशॉप इज गोइंग टू बी अबाउट.
याच्यापूर्वी अनेक जण असे प्रायोजक तुमचे होते, गाडगीळ म्हणा आणि कोण, यावेळी कोण प्रायोजक वगैरे काय नाही? प्रायोजक लोकशाही आसा सध्या मागीर सोसायटी टी आणि सित्रॉन कार त्यांच्या बरोबर चालू आसा जातले म्हणजे आमी एक 8 दीस जाले सुरू केला. सो खूब जाणांनी आमकां म्हणजे फायनल करपाचें आसा. जशें काय फिल्म सुद्दां नवे सारके ब्रँड न्यू म्हणटा ते राव साहेब मागीर दृश्य बी हे सारके रिलीज जावंक ना. ते सप्टेंबरान जावपाचे पण ते आमच्या फेस्टिवलाक प्रिमियर करपाक सोदता. एक आसा की हे फेस्टिवल खरेंच खूब एक बरें फेस्टिवल पळयताले, गॅप उरले. वॉट वॉज द रिजन? कारण गोंयांत अशें तरेचे फेस्टिवल्स घडोवन हाडप मुश्कील जाता ना ना तशें ना. गॅप उरले म्हणजे आमकां हे वेन्यू मेळपाक मातसो प्रॉब्लेम जालो. सो आमचो मेकॅनायज अंडर रिपेर आसलो प्लस आयनॉक्स वॉज नॉट अवेलेबल जेन्ना आमकां जाय आसलो तेन्ना तेंची फूल आशी. कला अकादमी तर वॉज अंडर रिपेर. सो वेन्यू खातीर आमकां प्रॉब्लेम जालो. लास्ट इयर पासून आमची तयारी म्हणजे एवरी इयर तयारी आसता पण वेन्यू अवेलेबल नासता. आयनॉक्स जेन्ना ते टॉप हिंदी फिल्म रिलीज जाता न्ही तेन्ना ते डोंट गिव इट ओन्ली एकूच शोवा खातीर दिता पण ते एक थिएटर घेवन आमचें चलना. सो तेच्या खातीर ते फुडें फुडें वचीत रावले. तुगे फावटी कला अकादमी काय आशिल्लें? ना कला अकादमी ना रिपेराक हे आसा ते मेंटेनन्स. आणि एक आमची परंपरा आसा इतल्या वर्सां की आमी गोवा मराठी चित्रपट महोत्सव जरी असलो तरी गोंयकार किंवा गोंयाक रिलेटेड अशें कितें तरी आमी चड करून ह्या सिनेमा महोत्सवान दाखयतात. तर अंदू वर्सा पोरू इफ्फीन जो एक कोंकणी लघुपट दाखयल्लो किशोर अर्जुनांचो एक कप च्या तोय ह्या महोत्सवान दाखयतले. आणि त्या शिवाय शर्व शेटये हाणी हो एक यंग गोंयचो निर्माता ताणें तयार केल्ले एक हिंदी ल्हानशें लघुपट आसा तो कर्ज म्हणून तोय दाखयतले. शेट्टी साहेब, भविष्यात विन्सन वर्डचा एखादा मोठा मराठी चित्रपट या महोत्सवात बघता येईल? जरूर चालू आहे. नेक्स्ट इयर वर्ल्ड प्रीमियर विन्सनचाच असेल. पण कोण असणार काय? ते आहेच ऑडिशन चालू करणार आम्ही. तुम्ही पण हे करू शकता. कितली वर्ल्ड प्रीमियर आहे? तसं आमच्याकडे आता 4 आयिल्ले आसा. तितूंतले आमी 2 सिलेक्ट करतले. टू वर्ल्ड आणि त्यातले पुष्कळसे जे गोव्यात अजून दाखवलेच नाहीये. जसं घात 1, 2, 3, 4 ते गोव्यामध्ये कुठे दाखवले नाही, स्क्रीन झालीच नाहीये. घात आहे, 1, 2, 3, 4 आहे. एप्रिल मे 99 रोहन मापुसकर, राजेश मापुसकर मी प्रोड्यूस केलेली फिल्म आहे ती दाखवलीच नाही. स्नो फ्लावर अजून दाखवलं नाही गोव्यामध्ये. सिनेमान अजून गोव्यामध्ये दाखवला नाहीये. कुर्ला ते वेंगुर्ला दाखवला नाहीये. धर्मस्य दाखवलं नाहीये. ते पुष्कळसे म्हणजे इट मे नॉट बी अ वर्ल्ड प्रीमियर, दे मे हॅव ट्रॅव्हल टू अदर फेस्टिवल्स बट दे हॅव नॉट बीन शोन इन गोवा येट. तो गोव्यावाल्यांसाठी इट्स लाईक अ वर्ल्ड प्रीमियर. गोव्याची फिल्म जायना मराठी प्रोड्युसर सध्या ह्या वर्षांना करूंक ना न्ही. ह्या वर्षांना मराठी ना कोंकणी असते. मराठी जायना पण जाऊ शकता. लोक आता करता खूप जण करतात आणि गव्हर्नमेंट सपोर्ट करता. फिल्म फायनान्स स्कीमूय सुरू केला परत. सो पुढच्या वर्सा 4-5 गोंयची सुद्धा असू शकता. थँक्यू.